कोकणचा अस्सल स्वाद म्हणजे कुळथाची पिठी आणि भात आणि त्याच्याबरोबर बटाट्याची कापं. आणि ही जी कापं आहेत ना, ही 1 चमचा तेलामध्ये मी बनवणार आहे. पावसाळ्यात आणि थंडीमध्ये ना, पिठी ही खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आज मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पिठी बनवण्यासाठी इथे मी पाऊण वाटी पिठी घेतलेली आहे आणि मी इथे 4 माणसांसाठी पिठी बनवणार आहे. कुळथाची पिठी आहे ना, ही कुळीथ व्यवस्थित भाजून घेतले जातात, भरडले जातात आणि त्याचं पीठ काढलं जातं आणि त्याच्यामध्ये धणे, मिरी, हळद आणि मिरची पावडर घालून ही बनवली जाते. तर ह्या पिठीमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून बाजूला ठेवून देते. त्याच्यानंतर इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेते. तेलामध्ये इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तो बारीक चिरून घेतलाय. तो घालून घेतलेला आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे तो. कांदा इथे मी थोडासा असं परतून घेते. त्याच्यानंतर वर मी इथे कापून मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. इथे मी 5-6 चेचलेल्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. पिठीमध्ये ना लसूण कापून वगैरे घालायची नाही, अशी चेचूनच घालायची. खूप छान चव येते पिठीला. त्याच्यानंतर इथे कोकम घेतलेली आहे. इथे मी कोकम घालून घेते. तुम्ही कोकम घालायचं नसेल तर चिंचेचा जो कोळ आहे तो घातला तरी चालेल किंवा त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आगळ वापरलात तरीही चालू शकतं. वर ही पिठी घालून घ्यायची आहे आणि थोडं पाणी घालून घ्यायचं. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पिठी बनवायची आहे ना, त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं. त्याच्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला एकदम पातळ असं दिसतंय, पण जसजशी पिठी शिजत येते ना, तसतसं हे मिश्रण घट्ट होत जाणार आहे. आणि हे मिश्रण जे आहे पिठीचं ते व्यवस्थित असं ढवळत राहायचं, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात आणि खाली चिकटू पण शकते. तर ते छान अशी उकळायला लागलेली आहे ही पिठी आणि मस्त अशी जाडसर झालेली आहे. आता मी आतमध्ये खोबरं घालते ओल्या नारळाचं आणि वर कोथिंबीर घातलेली आहे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये ही पिठी पातळ करायची आहे ना, त्या प्रमाणामध्ये पाणी घालून पातळ करायची. ही जी पिठी आहे ना, ही भाताबरोबर खाणार आहे, त्यामुळे अशी जाडसर केलेली आहे. ही भाकरीबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. मस्तपैकी गरमागरम अशी पिठी आपली बनवून तयार झालेली आहे. आणि कोकणामध्ये ना घरोघरी ही पावसाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये आवर्जून केली जाते. त्याच्यानंतर इथे मी बटाट्याची कापं करून घेते. तर बटाटा इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पातळ अशी कापं काढून घेते बटाट्याची. अशा पद्धतीने पातळ कापं काढून घ्यायची आहेत. ही जी कापं आहेत ते एका भांड्यामध्ये घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर कापांना चवीप्रमाणे इथे मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ लावून झालं ना, की 5 मिनिटं अशीच बाजूला ठेवून द्यायची, म्हणजे कापांना मीठ व्यवस्थित असं लागलं जाणार आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत. मिठाचं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे जे पाणी आहे ना, हे काढून टाकायचं आहे. आणि आता बाकीचे मसाले लावून घ्यायचे हे कापांना. तर इथे मी पहिल्यांदा हळद पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर मिरची पावडर घातलेली आहे आणि आगळ घातलेला आहे. आणि सगळं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. प्रत्येक कापाला हे व्यवस्थित मसाला हा लागला पाहिजे. तर इथे व्यवस्थित असं सगळ्या कापांना मसाला लागलेला आहे. आता मी पीठ बनवतेय कापांना लावायचं. तर इथे पहिल्यांदा मी रवा घेतलेला आहे. तर इथे 4 चमचे रवा काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा बेसन घातलेला आहे. ह्याच्यामुळे चव छान येते. आतमध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि या बटाट्याच्या कापांना दोन्ही बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हे रव्याचं मिश्रण आहे ते. आता इथे एक मी तवा घेतलेला आहे आणि तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावर इथे मी 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तर 1 चमचा तेलामध्येच मी इथे बटाट्याची कापं करणार आहे. कमीत कमी तेलाचा वापर करणार आहोत बटाट्याच्या कापांसाठी. तर इथे मी जे तेल आहे ते व्यवस्थित असं स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये रवा लावलेली ही कापं जी आहेत ती मांडून घेणार आहे. तर इथे सगळी कापं मांडून घेतलेली आहेत. आता वर मी झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेणार आहे बटाट्यांना. बटाट्यांना ह्या एक वाफ आली ना, की वर झाकण काढायचं आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे. वर पाण्याचा हबका मारायचा आहे. तर इथे मी पाण्याचा हबका मारून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवलेलं आहे. आता छान अशी शिजवून घ्यायची एका बाजूने. बटाट्याच्या कापांसाठी जे बटाटे आहेत ना, ते व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता हे परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायची आहेत ही कापं. तर इथे सगळी कापं परतून घेतलेली आहेत मी आणि पुन्हा एकदा पाण्याचा हबका मारून घ्यायचा. व्यवस्थित असं पाण्याचा हबका मारला पाहिजे.
म्हणजे छान अशी कापं आतमधून पण शिजतात. आणि वर आता मी इथे झाकण ठेवते आणि दुसऱ्या बाजूने पण कापं ही भाजून घेते व्यवस्थित अशी. त्या बाजूने सुद्धा कापं छान अशी भाजलेली आहेत. आता मी काय करते, झाकण काढून घ्यायचं. झाकण काढून झाल्यानंतर आता परत आपल्याला हे वर झाकण ठेवायचं नाहीये. आता ही झाकण न ठेवता व्यवस्थित अशी दोन्ही बाजूनी परतून भाजून घ्यायची आहेत. झाकण न ठेवता अशी दोन्ही बाजूनी परतून भाजून घेतली ना, की कापं थोडी कुरकुरीत व्हायला मदत होते. तर इथे 1 चमचा तेलामध्ये माझी बटाट्याची कापं सगळी बनवून तयार झालेली आहेत. मस्तपैकी ह्या पावसाळ्यामध्ये गरमागरम असं पिठी भात, बटाट्याची कापं मेनू नक्की बनवून बघा आणि त्याच्याबरोबर खारातला आवळा. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.